नमस्कार मित्रांनो, माझे नाव महेश मुठे आणि मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन जातोय ते बदलापूर जवळील देवळोली गावात. याचे कारण म्हणजे या गावात 17व्या शतकातील चावीच्या आकाराची विहीर आपणास आढळून येते. या छोट्या सुंदर व अगदी वैशिष्ट्यपूर्ण विहिरीत 12 महिने पाणी असते. ही विहीर पेशवेकालीन असल्याचं सांगितलं जातं. पहिले बाजीराव यांच्या काळात त्यांचे धाकटे बंधू चिमाजी अप्पा यांनी ही विहीर बांधून घेतल्याचं इतिहासात दिसून येतं. त्याकाळी पुण्याहून वसईच्या दिशेने जाण्याच्या मार्गात पिण्याच्या पाण्याची टंचाई भासू नये म्हणून कदाचित ही विहीर बांधली असावी. चिमाजी अप्पांच्या वसई स्वारीच्या वेळेस कल्याण व पुढे जाण्यापूर्वी त्यांचे सैन्य या भागात तळ करून असल्यास त्या काळात प्रवासादरम्यान अनेक ठिकाणी अशा विहिरी बांधल्या होत्या. त्यातलीच ही एक विहीर. या विहिरीचा आकार एखादा कुलपाच्या खाचेप्रमाणे आहे. हिचे बांधकाम पूर्णपणे दगडाचे असून विहिरीत उतरण्यासाठी अंदाजे 15 पायऱ्या आहेत. विहिरीत खाली उतरताना दोन्ही बाजूला दिवे लावण्यासाठी देवळ्या सुद्धा आहेत. तसेच दोन्ही बाजूला मस्तक नसलेले शरब आहेत. विहिरीच्या दरवाजावर गणपतीची दगडात कोरलेली सुरेख मूर्ती आहे आणि गणपतीच्या दोन्ही बाजूला 2 मूर्त्या आहेत. त्या बहुधा अंगरक्षकांच्या असाव्यात. दरवाजाच्या चौकटीवर कमळाची चिन्ह देखील आहेत. ही विहीर अजूनही चांगल्या स्थितीत आहे व पूर्ण दगडी चिरत बांधलेली आहे. या विहिरीला एका बाजूने पाहिले की शंकराच्या पिंडीसारखा तिचा आकार दिसून येतो. साधारण 30 ते 35 फूट खाली अशा खोलीनंतर या विहिरीचे पाणी लागते. खाली उतरताना दगडी पायऱ्या लागतात. एकावर एक दगड असे रचून ही विहीर उभारलेली आहे. तुम्हाला या छोट्याशा सफरी नक्की आनंद आला असेल. लवकरच भेटू पुन्हा एका नवीन गावात. धन्यवाद.